बरे असाच ना? आजचा पदार्थ ओळखला असालच आणि किती जण हत नी नाही हत माहिती नाही. पण आता सरोज म्हणता मी आज वेगळी करतोय. हो, जा लवकर मार्केटमध्ये. थांबा, थांबा. आता तुम्ही डोळे बंद करा म्हणजे तुमका कळा होया ना आज काहीतरी तसे ह्या लाईटीवर सरप्राईज. बंदच करूचे. ते बघ हां. लहान आता हात मुलासारखे. पुढे करा. सरप्राईज कसा दिला जाता? डोळे डोळे बंद आणि हां. हात पुढे. आता हं. ओळखा ह्याच्यात काय असताला? सुगंध येता पावाचो. हे असं तुमच्यासाठी खास मुंबईवरून मी घेऊन इलंय बटाटे वडे. आता उघडून बघा. वडापाव म्हण. हां, वडापाव, बटाटे वडे. पावाचा सुगंध येलो ना. आपण गावा कसे म्हणतो, "गो बटाटे वडे इले" त्याच्यामुळे. आता बघा, तुमका किती खाताल्यात ते सांगा. मात दिसत. हां. गो भुतूर काय पाव वडो काय गेलो. वडो पळालो की काय? तुमचं झालं ना वडो. हं. नुसते पाव, वडो तर तुम्ही करताल्यात ना आता. म्हणून अच्छा. म्हटलंय, की आता माका घेऊन वाटला करूसाठी तरोताजा आधी करतो म्हणून घेऊन इलं की काय. मुंबईचं फेमस खयचं असता एक मामा वडापाव असता आणि खयचं असता ना तो तुम्ही खाली लिहा लाईव्ह मध्ये. आणि तुमका माहितीये पाव घेताना सुद्धा ना फ्रेश पाव घेऊये. ह्याच्यावर जर असे रेषा, रेषा, रेषा असतात ना, तर ते ताजे पाव नसतात. म्हणून मी घेताना सुद्धा बघलंय आणि म्हटलं आज करूया वहिनीचं बटाटो वडो म्हणून केलंय बटाटो वडो. चला आता आजची रेसिपी आपली खास ती म्हणजे बटाट्या वड्याची आणि हे आपण करतो ना आपल्या मालवणी, कोकणी स्टाईलमध्ये जे बटाटे वडे आणि कोकण आणि मालवण म्हटला की आपल्याला लागतात तिखट. मग त्याच्यामुळे आजचं आपला जो बटाटा वडा आहे ना, तो वाय स्पायसी तिखट असं म्हणजे मिठो नाही, तिखट असं वडापाव. चला आता आपण त्याच्या साहित्यापासून सुरुवात करूया. पण हिसर पण एक ट्विस्ट आहे. आपण बटाटे उकडून घेतले. आता ते की ते आता तुमका उकडून म्हणजे पुढे साहित्य सकट टीप ती सांगतो. टीप पण हां. जसं आता म्हणाला ट्विस्ट तशी टीप पण बटाटी आधीच उकडून कित्या घ्यायची आणि घाईत कित्या नाही घ्यायची ती टीप ती तुम्ही पुढे बघा. आणि मालवणात गेलास ना तर कट वडा उसळ पाव खालास की नाही तो पण सांगा. तो तर कणकवली लयच फेमस असता. कणकवलीत आणि आम्ही उतरलं. गावी गेलो आणि ट्रेनमध्ये किती तास प्रवास असता तो करून जर भूक जर लागली, मग तुमचा ब्रश पण राहवांदे. फक्त चूळ भरायची आणि खाऊक बसायचं. काय? तर कट वडा उसळ-पाव. तो उष्टवल्याशिवाय घराकडे नाही आणि घरातून निघाल्यावर हे मुंबईकडे नाही. हे तर तसं 2 ट्रेनची आठवण येते ना, की ट्रेनमध्ये तर रत्नागिरीचं. सगळ्यात सगळ्यात फेमस वडापाव, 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 वडापाव. म्हणजे गरिबापासून आणि म्हणतात ना मोठ्या लोकांपर्यंत भूक लागली की पहिलं जवळपास ढाबे, गाडी वगैरे दिसतले ते वडापावचे आणि थंय तर जाताच जाता. भले तो हॉटेल शोधू सर आपण ह्या तरी पोटाक आसरो देऊया तसं ह्यो वडापाव. पण तुमका माहिती आहे असं म्हणतात बटाटो वडा ह्यो स्ट्रीट स्ट्रीट फूड म्हणजे काय रस्त्यावर मिळणारा पदार्थ, पण त्याचे फायदे सुद्धा भरपूर आहात. म्हणजे बटाटो वडो खावं आता त्याचे फायदे तुमका ऐकायचे असतात तर रेसिपी बघूची लागतली. आणि असे बटाटे वडे काय माहिती क्रिस्पी होण्यासाठी काय टिप्स अँड ट्रिक आहेत? कारण कधी-कधी बटाटे वडे ना क्रिस्पी होत नाही. कधी-कधी भाजी बुळबुळीत होता. हां. ते ते सगळे म्हणजे बोलतो ना त्या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी ह्या 3 चुका तुम्ही करू नका. तळताना सुद्धा असतात चुका, की हं. तळताना बटाटा वडा कोणत्या म्हणजे तापमानावर तळलो पाहिजे, कसं तो म्हणजे तळलो पाहिजे हे किती सुद्धा. बुतूर सोडले पाहिजे. हां. तापना जर तुम्ही पटापट लगेच सोडलास घाई-घाईत, तरी पण त्या तेलाचं तापमान हे होतं. तर आपण पुढे-पुढे बघूया. आता आता सुरुवात आपण बटाटे उकडून कित्या घेतलो. त्याच्यापासून चला. आता ह्या सगळं साहित्य तर वड्याचं साहित्य तुम्ही ह्याच्यात काय कमी जास्त करताच का सांगा. पण ह्या प्रॉपर वड्याचं साहित्य आहे. ह्याच्यामध्ये काही कमी जास्त नसतं. ह्याच्यात हे साहित्य वयाच वया. हां. तरी एक काहीतरी राहला गो हिंग राहलो हिंग. हां. बेसन म्हटल्यावर हिंग वया पोटात. हां. आपण आता घरातलं करतो म्हटल्यावर हां. हिंग. हिंग घालूचच लागतलो. आता तुम्ही कोणत्या पण कंपनीचं घाला. बटाटो कसो आणि बेसन बादणारो प्रकार हा. मग हिंगाने कसो? अहो किती बादलो तरी खाऊची सोडतात काय? हे बघा. तो जरा उबदार आपण आधीच उकडून ठेवलेले होते सरोजने. चाय केल्यान तेव्हा उकडल्यान वाटतं. हं. हं. तुमची चाय पाणी झाली की नाही? आणि चाय बरोबर पण असे खातात हां वडापाव. हां, चला तुमका सोलूक मदत करूया म्हणजे हां. पटापट रेसिपी होतली. तुम्ही माहिती आहे आपण जेव्हा बटाटे वडो खाऊक जातो ना, तेव्हा ह्या बॅटर ते लोकं अगोदरच बनवून आणतात बघा. होय. एका ह्याच्यामध्ये डब्यामध्ये वगैरे असतं ना, तर ह्या बॅटर ते लोकं बनवून आणतात. म्हणजे काय पुढची आपली रेसिपी ना खूप सोपी होता
आणि बटाटे उकडून ठेवचं कारण म्हणजे काय माहितीये, जर तुम्ही डायरेक्ट असे बटाटे उकडलेत आणि गरम-गरम बटाटे वडे करून केलात, तर ती भाजी बुळबुळीत होतात, म्हणजे ते पाण्याळलेली होतात. आणि त्याच्यामुळे काय होतात माहितीये, बटाटे तुमचे वडे तुमचे चांगले लागणार नाही. म्हणून कधी आकार पण पण गोल येत नाही, हां, चपटं होता चपटं होतं. आणि जास्त पूर्ण पाणी तयार बॅटर हां. हातात चिकटता. हं. मग सारख्या त्या ताटात घासा, चमच्यात घासा. म्हणजे पाण्यातच ना ते हां, असा बटाटे होता. वडे. आता हे कसं ह्यातलं पाणी आपण अगोदरच काढून घेतलं, एका फ्रिजमध्ये ठेवला थंड करून. म्हणजे आज घाई होती म्हणून. आणि कधी पण उकडलेले बटाटे 1-2 तासानंतरच बटाटे वडे जर तुम्हाला बनवायचे असतात ना, तर अगोदर बटाटे उकडून ठेवा. 1-2 तासानंतर तुम्ही बटाटे वडे करा. तसं म्हणतात बेसन सुद्धा अगोदर 10-15 मिनिटं रेस्ट करूचे असतात. मी बटाटे सोलते तोपर्यंत तुम्ही बेसन हं. मिक्स करून घ्या. कारण 10-15 मिनिटं रेस्ट केल्यावर ना ह्याच्यात सोडो किंवा काय घालूची गरज नाही लागणार. आणि एकदमच फ्रेश पीठ जर तुम्ही घेतलाच ना, तर तुमका काही घालूची गरज नाही. म्हणजे सोडो घाला, मोहन घाला, तांदळाचं पीठ घाला. फ्रेश ताजा पीठ असत ना बेसनचा, तर तुम्ही जसा फेटाल, जसा हलका होईल, तसा तुमचे वडे कुरकुरीत होतील. काही न घालता. जसा सरोज म्हणाला, मी सकाळी करून बघितले वहिनी, छान झाले कुरकुरीत. हं. आणि फुगले पण छान. तसं मीठ. आपण वाईट सोडो घालूया असं म्हणतात. हं. कव्हरमध्ये कवरला मीठ वायाच ना, चव पाहिजे ना. मग नुसता सपक लागतला. आणि बटाटे वड्याची मजा खरी म्हणजे बटाट्याच्या भाजीत असतं आणि त्याच्या कव्हरमध्ये असतं हां. त्याच्यामुळे तुम्ही पण बटाटे वडे करताना ह्या गोष्टी आवर्जून करा. सरोज ओवा घे. मी बोलले बटाटे वडं उठलो. मीठ घेतलंय मी ढवळून. सोडा व्हायचा झाला हां, मी आले. अर्धा चमचा ओवा घेतलाय मी हातावर. तो बघा चोळून घालून घेते मी याच्यामध्ये. ओवा पण घालायचो, छान एक लागता. बेसनमध्ये ओवा घातलो ना, तर बेसनची चव आणि ओवा पण आपलं कसं गॅस होत नाही पोटामध्ये. बेसनची चव पण छान लागतं आणि त्यात केलो ना की एक सुगंध पण छान येतात. चोळूनच घाला, मस्त वाटतं. आता ह्याच्यात पाणी घालूच. आता सरोज म्हणता सोडो घाला वहिनी. तर मी आता तसा ह्या ताजा पिठा, पण मी घालते ह्याच्यामध्ये सोडो थोडंसं. हे बघा. चिमटीत रवता ना तितकोच. हे बघा. गमता. हे बघा. तो पण सगळीकडे मी भरभरून घेतलाय. तुमका सोडो नाही घालूचो असात, तर तुम्ही तांदळाचा पीठ वापरलास. अगदीच तुमचा तळलेला पीठ ताजा नसत तर. आता ह्या मी ढवळून घेतलंय. आता ह्याच्यात पाणी कसा घालायचा आणि कितपत घालायचा. पाणी घेतलंय नव्हतं. बटाट्याच्या वड्याचं साहित्यात पाणी नाही बॅटरला. हे बघा. पाणी एकदम नाही घालायचा. थोडा-थोडा. थोडा-थोडा घालून हे पीठ कालसवून घ्यायचं आणि आपण हातीन नाही, चमच्याने वगैरे घ्यायचा. थोडा-थोडा पाणी घातला ना, तर गुठळे होत नाही. नाहीतर तुम्ही एकदम पाणी घातलंस ना, तर गुठळे मोडूक बरोच टाईम जातात. आणि ह्या बॅटर ना, किती गुठळे असले आणि नसले, तरी हा चांगला फेटून घ्यायचा. म्हणजे काय होता, वडं एक हे बॅटर हलक्या झाला, की आपले वडे चांगले फुगतात. हे बघा. जसं आपण बाकीच्या गोष्टी कशा फेटतो, तसा ह्या फेटून घ्यायचा.
हो, चिमूटभरच घातलंय, हां, जास्त नाही. हां, थोडंसं. आता ह्याच्यामध्ये एकही गुठळी राहिली नाही या बेसनची आपल्या. आणि हे बघा, हे आता आपला ढवळून झालेला असा. आता ह्या कसा करायचा ता तुमका दाखवते, म्हणजे कसा ओळखायचा की आपल्या ह्याचा बॅटर तयार हा. म्हणजे कशाचा? वडाचा कवर कसा तयार हा. म्हणजे हा आता पडते वेळी एकदम असो चमचो धरायचो नाही, असो असो धरायचो आणि बघायचा एकदम कसा धावती धावता बॅटर. त्या दिवशी माझा आणि सोनमचा चाललेला, मग मी रनिंग बोल म्हणजे नाही, मी मराठीत बोलणार, मालवणी चॅनल धावता धावता बॅटर. आता हे बघा, असा वरसून पडते वेळी ना मस्त असा पडाक व्हाय आणि नंतर चमचो ना पाठच्या बाजू कसं बघायचो, सगळा गळवून घ्यायचा. ह्या तर माझ्या बऱ्याचशा रेसिपीमध्ये आहे, भाजीच्या वगैरे रेसिपीमध्ये असा चमचो गळवून घेतलास की असा एक बोट मारायचा आणि उभोच धरायचो. म्हणजे काय, ह्या बॅटर आहे ना आपला इथून पडता हळूहळू आणि एकदम पण नाही म्हणजे पातळ नाही झाला, हळूहळू सरका व्हाया. असा जर झाला ना तर आपल्या वड्या का ना त्या बॅटर बराबर चिटकता. म्हणजे असा वडो असं बुडवून काढलास हातान म्हणा किंवा चमच्यान म्हणा, खरं तर चमचोच घ्यायचो, चमच्यान चांगला कव्हर करूनच सोडायचो. पुढे दाखवते तुमका. तुम्ही कशा पद्धतीने बॅटर ओळखतास ती तुम्ही खाली लाईव्ह मध्ये सांगू शकतास. पण माझी हीच आहे, प्रत्येक भजीचा असा दे की कुठला असा बॅटर करूचा खुसखुशीत पातळ, तर मी असा बोट मारते आणि असं उभं चमचो धरते. हे बघा, ह्या हळूहळू हळूहळू असा गळाक व्हाया, जास्त लगेच नाही. आता ह्या बॅटर आपण साईडला ठेवूया. आता बटाटे, बटाटी आहे ना चिरून भाजी फोडणीत घालायची की पहिली अशीच आधी कापून घ्यायची? त्याला लागतं ना, मी आता हे एकदम बारीक पीस करून घेते. कोण कोण डायरेक्ट हे पण करतात, पण असं कापल्यावर आपल्याला कळतं मध्ये मध्ये बटाट्याच्या ना असा अख्खे बटाटे म्हणून चिरून जर केले असते तर कळतात आपल्या उकडते वेळी. थोडेसे थंडीचे काय म्हणतात ते बटाटे भुतुरसून काळे असतात थोडेसे. आणि हे का ना बटाटे वडे करते वेळी ही पण एक दुसरी टीप आ तुमची. आता जो नवीन बटाटो येतो ना तो अजिबात घेऊ नको. कारण त्याने ना भाजी एक गोडूस पण होता आणि तो बटाटो ना असो बुळबुळीत होता. ह्या बटाट्यासारखं ना असं शिजून होत नाही. म्हणजे आपले जुने बटाटे. नवीन बटाट्याचे कसे ओळखायचे तर त्याची साला आणि त्याचा माती भरपूर असता. तो धुतल्यावर ती माती जाता, पण ते उकडल्यावर त्याची बटाट्याची भाजी म्हणा आणि ह्या म्हणा ते गोडूस लागता. आपण तसा तिखटच करतो आणि ते बुळबुळीत होतं ती. जसं ह्यो बटाटो बघा उकडल्यावर बुळबुळीत नाही दिसत आहे. तो जरा बुळबुळीत लागतो ना हातात. ह्याच्यात किसून पण घालतात बटाटो किंवा ह्या पण करतात. आपल्या पावभाजीच्या ह्याने. मी भाजी झाल्यावरती पावभाजीच्या ह्याने मॅश करतले. इथे आधी सुरीनेच मी कितपत आपले कापून असे जशी बटाट्याची भाजी करतो. आम्ही काय करतो माहिती आहे? बटाट्याची भाजी जर कधी जास्तीची झाली, की त्याच्यात लगेच आला, लसूण, मिरचीची फोडणी टाकायची, जिरा, मोहरी आणि त्याच्यात हे गोळे करून थंय बटाटे वडे करायचे. म्हणजे दोन्ही पदार्थ होतात. जर बटाट्याची भाजी चुकून जास्त झाली तर. तशी काय कधीतरी होता बटाट्याची भाजी. पण पूजेक बघा हमखास रावता. सगळ्यांनी जर रस्सा भाजी खाल्ल्यानी तर पूजेक अशी बटाट्याची भाजी शिल्लक राहते आणि आपले भटजी काका कसे मिरची आणि ह्याच वापरतात. कांदा वगैरे वापरत नाही. मग त्याच्यासाठी आपण अशी भाजी करायची. त्याच्यात मध्ये आला, लसूण, मिरचीची फोडणी द्यायची. मस्त होतात ती पण आणि ते बटाटे वडे पटकन छान लागतात.
ते इतके बस होतील ना माझ्या मते. आता ते डबल रोलवाला गेला. आता त्याने एकान होय रवायचा की नाही तुम्ही सांगा आणि एकान जायचा ना, तर बघा दोघांका घेऊन गेला. भार्गव त्याका दोघांका पण घेऊन गेलो. 2-2 मम्मी. माका काल व्हिडिओ बघतो एकाच हिला. जसं तो म्हणता ना गोपी किचनमध्ये मेरे दो दो बाप. तसा ह्यो भार्गव म्हणतो माझे 2-2 मम्मी. हसलास की नाही. बघा आता मी एक शिल्लक ठेवलंय. बस झाले तेवढे त्या बॅटरच्या ह्यानी. आता आपण फोडणीकडे जाऊया. आता ही काहींचं हे का घेतलं हो आपण? फोडणीच्या आधी मिक्सर लावतो वया. आता ह्या तुम्ही जाडसर खलबत्त्यात कुठलाच तरी चालात, पण ह्या जाडसरच वया. एकदम पाणी घालून पेस्ट नाही करायची. आणि तुमका तो डबल रोलवाला व्हिडिओ आवडलो की नाही तो सांगा. मी पण आधी थोडा वेळ असाच खै गेलं होतं आणि इलाईनी बघितलंय झोपून उठले तेव्हा. म्हणते ह्या 2-2 ह्यो मीच आहे की काय? दुसरा ड्रेस होतो ना, तो काय मी बघितले नव्हते सर्वच. म्हणे ह्यातच ओपनिंग तर माझ्यासारखी पण जराशी काहीतरी चुकतं. नंतर नीट डोळे चोळून आणि चष्मा लावून बघितले तेव्हा म्हणते, "ह्या तर सरोजचा." तोपर्यंत त्यांचा पुढे झालेला बोलणं, "ह्या कोण? माझी घडी काय गेली?" तसा. थोडीशी कोथिंबीर पण घालून घेते. हेक्का पण ह्या भाजीत पण जास्त ह्या हिरव्या वाटण घालायचा नाही. मिरची घातलंय, आलं, लसूण आणि थोडीशी ही बघा देठाकडची कोथिंबीर. बाकीची वरती आपण ठेवलेली आहे. जरासा जिरा, जरासा. आता ह्या जाडसर पाणी न घालता फिरून घेऊया. म्हणजे 2-3 वेळा गर-गरकन फिरून घेऊया. सरोज गेली, भार्गव आला. झोपून उठला तो. उठल्यावर प्रत्येक बाळाला आपली मम्मी हवी असते जवळ. हा उठायचा, झोपून उठायचा टायमिंगच आहे. मिरच्या थोड्या तिखट आहेत, त्यामुळे ही भाजी तिखट होणार आहे. तरी 2च घातल्यात. हे बघा, एवढं जाडसर. जसं हे दाताखाली जर आलं ना, तर छान लागतं ते. पण थोडंसं भरड अशी याची ही करा. सुगंध छान आलाय. तुम्ही कोणता फेमस वडापाव खाता तो सांगा, की घरीच बनवून खाता? शक्यतो मी तर घरीच बनवून खाते. फक्त लग्नाच्या आधी म्हणतात ना, मैत्रिणी एक सवय लावतात. तुम्हाला पण लागली असेल ना, तशी सवय. ती सवयची फक्त माका माहिती आहे. आता जर अशी हळद ह्याच्यात घालून घेतलंय मी आणि ह्या ना ह्याच्यात घालूया आपण थोडासा. फोडणीत घालूचाच हां, नाहीतर म्हणशाल स्नेहा असा काय करता? पण थोडा वेगळा. मिक्सरचा बटन ठेवला चालू. आता ह्याच्यात ना मीठ घालायचा आणि ह्या ना हयच मळून घ्यायचा. म्हणजे काय होतं माहिती आहे? खै-खै बघा बटाटो वडो खाला ना, तर बटाटा ना पाणी शोषून घेता, सुको असता. त्यामुळे काय होता, मीठ खयच्या खै तरीच लागता. म्हणून आधीच ना ह्या ना असा सगळीकडे असा कोलसवून घ्यायचा आणि ह्या सगळा हातीनच करायचा आणि मग ह्याच्यावर आपण फोडणी द्यायची. आणि असा नाही एकदम पिठासारखा करायचा. खय-खय असे बटाट्याचे तुकडे ठेवले ना तरी चालतात हां. तुम्ही अशी पद्धत करा किंवा डायरेक्ट फोडणीत घाला भाजी आणि ते ह्या मॅशरने अशी मॅश करा, तशी पण चालतात. पण अशी हातीन जर केलास ना, तर मीठ बरोबर रवता. नाहीतर खैतरी बटाटो वडो खालो, की एकाच बाजू कसा मीठ रवता. म्हणून मीठ टाकून ना अशी ही भाजी चांगली अशी मळून घेवा. ही बघा. म्हणजे आपण थोडीशी आलं लसूण पेस्ट सुद्धा ह्याच्यात टाकली. हिरवी मिरची, आलं लसूणची पेस्ट आणि हे पण टाकलं, थोडीशी हळद पण. आता हळद तर फोडणीत घालूची नाही. आता थोडीशी घेते मी हय सगळीच घालून घेते. माका थोडीशी कमी वाटता.
कोण काय खायचे खायचे फेमस वडापाव खातात ते सांगा. कमेंट वाचणारा इयत्ता. भार्गव आता उठला. मगाशी मी म्हणाले ना, जोडी त्याचा डबल रोल होतो, तर एक रोलनी हय राहायचा की नाही? बरोबर की नाही? तर खाली कमेंटमध्ये, लाईव्हमध्ये सांगा. आणि तुम्ही कशी पटकन अशी भाजी करतास आणि मी जी सांगितलंय ना, आपल्याकडे बटाट्याची भाजी जर उरली आणि अगदी चुकीली बटाटो वडो खाऊची, तर ती तुम्ही माझ्यासारखं प्रयोग करतास की नाही? बटाट्याची भाजी उरली की डायरेक्ट त्याला पिठात घोळवायचा आणि खायची वडे करून. आली लहर, केला वडा असं. कहर नाही. हे बघा. कुठे-कुठे तरी असे बटाट्याचे कण राहिले पाहिजे. एकदम पण नाही तुम्ही म्हणाल मोठं अशी अशी फोडी राहील, तसं नाही. आता बघा सगळेजण आलेले आहेत. तुम्हाला आता वाचून दाखवते. हां. कोण कोण आलं ते. जबर कसं खायचा इलाज रोज माहिती नाही. माझ्या बांगडा कसतात की दुसरा. आता तर सस्पेन्स. आता बघा आता बऱ्यापैकी रेसिपी झाली. हे बघा जसं मी सांगले ना बटाट्याचा बॅटर करेपर्यंत आपण का तिथपर्यंत 15 मिनिटं रेस्ट करणं खूप गरजेचं आहे ना त्याच्यामुळे त्या बेसनमध्ये हवा तयार होता आणि ते असे खुसखुशीत आणि ते क्रिस्पी असे बटाटे वडे आहेत ना. पण तुमका एक टिप सांगा बटाटे वडे ना खरोखरची खाऊची मजा ना आपण गरम बटाटे वडेच कित्याक शोधतो सांगा. कारण आमचा असा बहुतेक वेळा होता आम्ही ते गेलो ना की गरम बटाटे वडे शोधण्यासाठी दुकान 4-5 दुकानं फिरणं होता. त्याचं कारण काय सांगा जरा. तुमचं काय वाटतं गरम बटाटे वडे लोकं कित्याक शोधतात? त्याच्यात जो क्रिस्पीपणा असतो ना गरम बटाटे वड्यात, तो खायच्या ह्याच्यात मजा गावत नाही. साधं थंड झालेलो काय करतात, गिराईक येईल त्यावेळी दिसली बाई वड्याचीच होत, तर लगेच आपली कढईत परत ते परत दोनदा डीप फ्राय करतात. पण ता नाही बरा. कोण काय करतात माहितीये, मी त्या दिवशी हळदी-कुंकवात गेले ना, तेव्हा बटाटे वडे वाटत होते. आता सगळ्यांकाच गरम नाही गावचे. बघते तर ही ओव्हनमध्ये काय घुसवता, ओव्हनमध्ये काय घुसवता तर बटाटे वडे आणि समोसे. म्हणलं ती पण एक चांगली आयडिया, की गरम आहे, तर ओव्हनमध्ये ठेवा आपले. चला रवले गरम. कारण पावसाळा असो, उन्हाळा असो किंवा थंडी असो आपला गरम बटाटे वडे होय. कारण जसजसे बटाटे वडे थंड होतात ना तसे ते ऑइली होतात. हं. म्हणजे तेलकट होत सुरुवात जातात आणि मग ते तेलकट वडे ना खाऊन मजा येणार नाही. म्हणून ना सर्रास सगळीजण गरम बटाटे वडे शोधतात आणि बटाटो वडा म्हटलो की तो गरमच होय. पण ट्रेनमध्ये गंमत होता माहितीये? पार्टी. ट्रेनमधून उतरून खरं शोधून टाकलं. म्हणून रत्नागिरीचं स्टेशन येताना जेव्हा आपण गावी जातो कोकणातल्या ट्रेनमध्ये तेव्हा रत्नागिरीच्या स्टेशनवर उतरून जास्त वेळ ट्रेन थांबताना मग स्टेशनवर उतरून पटकन तो गरम वडापाव घेऊन लगेच ट्रेन पकडता येता पण तुमची बोगी जवळपास होईल लांब येईल तर झालं म्हणजे तो बोलतात ना गरम मिस पण होईत आणि ट्रेन पण मिस होईत. आणि काय सगळीकडे माहितीये कसा चेक करतात गो ताप इलो काय वड्या कसं बघतले हा हा गरम आहे की नाही ताप इलो आहे की नाही तुम्ही कसं चेक करता असं की असं उलटो हात लावून. आता मी सांगते नम्रताने हाय लिहिलंय लाईव्ह दिसत नाही नाही लाईव्हच आहे लाईव्ह दिसणार तुम्हाला सविताने हाय लिहिलं दिव्याने हाय लिहिलं ओवा घातला का घातला सविताने हाय लिहिलं मनीषाने हाय लिहिलं श्रद्धाने हाय लिहिलं मी सगळ्यांची नावं घेते कुणाची राहिली तर बोला. सगळ्यांचं शारदाने स्वागत. हाय लिहिलं श्रद्धा भार्गव कुठे आहे त्यालाच भरवायला गेलेली मी आलं लसूणची पेस्ट घातली का ती आता आम्ही बनवली ती म्हणजे अगोदरची कमेंट आहे. हं. मिक्सर कोणता वापरतो तर आपला हा मिक्सर ना प्रीतीचा मिक्सर आहे 750 पॉवरचा तुम्हाला हवा असेल तर आम्ही खाली लिंक देतो तुम्ही तो ऑर्डर करू शकता छान आहे त्याच्यामध्ये बारीक होतं जेवढी जास्त पॉवरचा मिक्सर घ्याल तेवढं चांगलं होतं. त्याच्यानंतर मला नाव नाही कळत आहे विजयने लिहिला हाय हाय आणि तुमचं धन्यवाद गाव कोणतं सगळ्यांचा. आमचं गाव कणकवली आहे. सविताने मला बटाट्या वड्याचा समोसा जस्ट आवडतात ओके बटाटा वड्यापेक्षा समोसे जास्त आवडतात. हो आम्ही समोसे वडा समोसा वडा म्हणते समोसाची पण रेसिपी दाखवलेली आहे तुमचा हवी असेल तर तुम्ही परत त्याच्या व्हिडिओमध्ये जाऊन बघू शकता. समोसे सुद्धा ना एकदा कधीतरी आम्ही लाईव्ह रेसिपी दाखवू जसे आज आपण बटाटे वडे दाखवतो आहे ना म्हणजे आपण बनवतोय वडे आणि त्याच्याबरोबर बटाटे वडेच म्हणतात तर ते बटाटे वडे झाले कारण त्याच्यामध्ये असतं बटाटा आणि वडा आणि वडा असतो आपला बेसनचा. आपण आज करतोय लाईव्ह मध्ये बटाटे वडे पण करतात असा म्हणतात वडापाव. वडापाव कारण हा. त्याच्याबरोबर खातो आपण. तसं हे बटाटे वड्याचं काय काय प्रकार केले जातात. जसं तुम्ही सांगितलात कटवड्यामध्ये मिळतात कटवडा. उसळीमध्ये घालून दिले जातात ना हा. कटवड्यामध्ये. चण्याची मसूरची अशी उसळ असता
त्याच्यात. आज आपण बनवतोय आपले बटाटे वडे. तुमचा आवाज येत नाही. हो, माझा आवाज येत नाही वाटतं. माईक पाणी घेऊन माईक येते. हा. मी काढून ठेवलेला. आणि छोटे मिनी वडे सुद्धा करतात, ते पण छान लागतात. मी एका हळदी कुंकूचं तर झालं, लग्नाला खाले होते छोटे छोटे मिनी वडे, एकदम हा. असे छोटे, म्हणजे 2-3 बटाट्याचीच पीस, आणि ते छान लागतात ते सुद्धा. अशी ती कोणत्या चटणी बरोबर, आता ह्याच्या बरोबर वडापाव बरोबर तर फेमस चटणी असते, त्याच्या बॅटरने जी केलेली असते बघा, लसूण आणि त्या बॅटरने केलेली असते हा. हाताने शिवरून, ती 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 चटणी. आणि त्याच्याबरोबर तिखट मिरची. हा, ती जी आपण तळलेली. तळलेली असतो ना ती. आणि त्याच्यानंतर लायटर काय गेला? त्याच्यानंतर लायटर काय गेला? या नाही. लायटर इथेच होता ना, तिथेच होता. आता दुसरा लायटर घ्या. पण लायटरच आहे. ह्यो आम्ही नवीन लायटर घेतलो. होय होय, आता ती पण इलेक्ट्रिकल विचारतली. इलेक्ट्रिकल चार्जरचं. पण ह्यो पेटवची थोडी ट्रिक आहे, जरा जोरात दाब देऊन, कारण नवीन आहे हा, ना, त्याच्यामुळे तो व्हायच कडक, म्हणजे घट्ट मारता, कडक म्हटलंय. आता ह्या काय मोहन? नाही नाही, मोहन तर नाही घातला की ते आपण चिमूटभर सोडो सोडो घातलो, घातला. आणि आपला पीठ ताजाचा, त्यामुळे चिमूटभरच सोडो घातलाय. तुमका सोडो वगळूचो असत तर मोहन सुद्धा किंवा तांदळाचं पीठ, मी 2 ऑप्शन दिलेले असत. आता हे किती, आता आवाज येतोय का? कारण मी माईक लावलाय. मगाशी माझा येत नव्हता कारण माईक नव्हता ना, मग मी घेऊन आले. हा, मी चेक करते, मीच माझ्या मोबाईल मध्ये येतो तर आहे. चेक करते मीच माझ्या. हा, आला आला. आता बघा, ह्या तेल मोहनसाठी नाही, हे तेल आपण भाजीला फोडणी देणार. मी Direct. दुसरी पद्धत केली, कारण मी आधीच हे कसे बटाटे मग कुठे कुठे ना फोड्या राहतात, मग तिथे मीठ लागत नाही. हे अशी पद्धत केली ना की पूर्ण बॅटरला व्यवस्थित मीठ लागलं नाही, पण जातं. मॅश करूनच घ्यावं, म्हणजे हा ते एक जीव पण होतात ते बटाटे, आणि हा, त्याच्यामध्ये आपण जो मसाला घातलेला असतो ना तो. मी त्यासाठी कच्चं आता हे वाटप तेल सुद्धा. गरम झाला, कारण हा बुडबुडे योग सुरुवात झाली. गॅस बारीक करते, नाही तर हा, पटकन असं दोरी बंद. लो की हा. आपला तेल गरम झाला. आता मोहरी, जिरा, कढीपत्ता बारीक तुकडे करून. फोडणी देताना लांब होऊ हा, आहे. आणि हे आपली, आणि गॅस बंद. हा, काय ता आला, लसूण आणि मिरची. जिरा मी परत थोडासा उरलेला घातलाय. आता गॅस बंद केलो. होय होय, बंद तेल केलेला. तापेपर्यंतच ठेवायचं. मस्त असं सुगंध येईपर्यंत, आणि येलो लसूणचा जो फ्लेवरचा जो सुगंध असता ना, तो तोलात जर व्यवस्थित फोडणी बसली ना, तर तुम्ही असं पण लसूण खाऊ शकता फोडणीतली, खूप छान लागते. म्हणून ही फोडणी इथे व्यवस्थित बसली पाहिजे. वडापाव म्हणजे प्रत्येक ठिकाणीचा वडापाव आपल्याला आवडत नाही, काय काय ठिकाणीचंच का आवडतं, त्याचं कारण ह्यात असतं, बनवण्याची त्याची पद्धत. जसं आपल्या नाल्यासोपारा एक फेमस आहे मामा वडापाव. तो म्हणजे तुम्ही गुगलवर पण टाकशात ना मामा वडापाव खायचा, तर तुमचं काय येतो, आणि त्याचं गेली मला वाटतं 30-40 वर्ष तरी आहात त्याचं दुकान. पण मामा हा. वडापाव बहुतेक ठिकाणी असा, दादरला पण असा ना. हा, बहुतेक दादरला ठिकाणी पण मामा असा. वडापाव आहे. हा. मामाच कित्या बनवतात, आहे कित्या नाही बनवत. आता ही फोडणी ना मी ह्याच्यावर घालून घेते, ही बघा. अमृता बोलते थोडी उडीद डाळ टाकायची का? हो टाकायची ना. हो हो, तुम्ही तुम्हाला टाकू शकता. आवडीनुसार तुम्ही टाका. पण ही कशी, आपण मालवणी लोक अशी सरस मिरची, आलं, लसूण. आता इथे उडीद डाळ काय, थोडे कांदे पण घालतात बारीक चिरून फोडणीला. पण ते कांदे मला पावाबरोबर असे नंतर देतात नाही, ना, तेव्हा हा. चांगले लागतात. आणि भाजी शक्यतो वडापाव तो टिकत नाही, लगेच खराब होतो. त्यांनी सुद्धा, कांद्याने सुद्धा बुळबुळीतपणा येऊ शकतो तुमच्या भाजीला. ही भाजी तुम्ही अशीच फ्रीज मध्ये पण 1-2 दिवस तरी ठेवू शकता. हा, वाटली तर लगेच आपले तिकडच्या तिकडे असं बॅटर केलं, कालवलं आणि हे केलं, कारण ही तसं भाजी. ठेवू नये, पण हा, सांगते. ठेवू नये, तशी राहतच नाही हो. बटाटा वडा सगळ्यांनाच आवडतो. आमच्या घरात तर बटाटे वड्याची कॉम्पिटिशन आहे. मी इथे तेल गरम करते, कारण हा झालंय ना ते. हा, झालंय. हे बघ, हा टाईट मारतो लाईटर, म्हणून पेटवताना असा असा करून उलटा करूनच जावं. आणि हे खरं, ही टिप पण आहे की लायटर एखाद दुसरं असावं. दुसरं डाव्या हाताने ठेवलेलं उजव्या हाताला माहिती नाही पडत, मग शोधाशोध नको. मग ट्रॉलीत मध्ये दुसरं लायटर नक्कीच ठेवावं, जर तुमचा लायटरचा गॅस असेल तर. आता ही कोथिंबीर बारीक चिरून, ही बघा.
कुणाकुणाला जास्त आवडते, आता हे कुणाकुणाला सगळं मी नाही आवडत आहे. उचलते इकडचं. हां. म्हणजे कसं हाताजवळ परत-परत येत राहिलं तर अडचणीसारखं होतं ना. ते चमचा दे कमेंट मला एक. वाचते मी हां. तू कमेंट वाच, पण मला एक चमचा कुठला? तोच स्टीलचाच आणि ना? वडे काढायला हे पण दे. कायलीत तेल नाही वतलं. नाही पहिलं त्याला गरम होऊ दे. हां, मी बरोबर. ओतते. सुजाताने लिहिलं हाय ताई, अनघाने लिहिलं हाय, हाऊ आर यू बोथ ऑफ यू? आम्ही दोघी मस्त आहोत. अस्मिताने लिहिलं चना काय? छान भेट आहे. ओके. श्रुतीने लिहिलं तुम्ही नालासोपाऱ्यात राहता का ताई? नाही आम्ही विरारला राहतो, पण नालासोपाऱ्याला आमची जाव राहते ना आणि माझे वडील राहतात त्याच्यामुळे नालासोपाऱ्याची माहिती आहे. आता तेल जसं मी सांगितलं ना, तळायला तेवढंच तेल घ्यावं जेवढं आपल्याला गरजेचं आहे. जास्त तेल घेऊ नये. कारण मग तळलेल्या तेलाचं करायचं काय? मग ते डबल-डबलदा तरी पण वडा बुडायला हं. पाहिजे हां. नाहीतर मग नाहीतर वरतून खूपच आपल्याला कमी हां, हां. वडा अर्धो बुडालो आणि तुम्ही अर्धाच तेल वतलं असतं. हां, जरा हां. वड्यात जास्तच तेल लागतं. वडा पूर्ण बुडायला पाहिजे. तुमच्या साइजवर आहे. कोण-कोण चपटा हां. वडापाव पण करतं. नाही त्याला पण हां, चपटा वडापावच हां. करतात जास्त करून. त्याला कसं होतं तो माहिती पावात बरोबर राहतो. पण अ, असा फुगलेला दाखवायचा असेल ना, तर हां. तो गोल वडापाव नाही, छान. नाही. त्याचं कारण काय असतं माहिती आहे? काही-काही ठिकाणी ₹10 चा वडापाव मिळतो, काही-काही ठिकाणी 15 चा मिळतो, 20 चा मिळतो, 30 चा मिळतो. मग त्याच्या साइझवर असतं ना हो आणि ते. जम्बो वडापाव एवढा असतो तो. हां. तर त्याच्या साइझवर असतं. तर चपटा वडापाव केला ना, की तो पावामध्ये बरोबर बसतो आणि कळत नाही, की तो छोटा आहे की मोठा आहे. पटकन खाल्ला जातो. आमच्या वडापावमध्ये वेगळं पण हेच आहे, की आपण करतोय कोकणी स्टाईल, स्पायसी असा, खूप छान असा सुंदर आपण बघा बटाटे कधी उकडायचे हे तुम्हाला सांगितलं. ज्याच्यामुळे मेन म्हणजे बटाट्याची भाजीच खूप चांगली झाली पाहिजे. त्याच्यासाठी फोडणी कशी द्यायची ही तुम्हाला वेगळी टिप्स सांगितली. त्याच्यानंतर बॅटर बनवताना त्या बॅटरला 15-20 मिनिटं रेस्ट करून ठेवायचं, ज्याच्यामुळे तुमचे वडे आपसूक असे मस्त फुगून येतील आणि कुरकुरीत राहतील आणि गरम वडेच कसे खायचे हे सुद्धा आम्ही सांगितलं. तर तुम्ही सुद्धा वडापाव करत असताल ना, वडे तर करतच असतील, तर तुमची काहीतरी टिप्स असेल ती सुद्धा सांगा. कारण प्रत्येकाची बनवण्याची पद्धत वेगळी असते. हां, ह्याच्यात मी एक हं. वेगळी पद्धत केली म्हणजे काय, आधी भाजीमध्ये थोडासा कच्चा मसाला, हळद, हां. मीठ टाकून बॅटर असं मळून घेतलं हाताने. म्हणजे काय आपलं मीठ सगळीकडे लागावं. लागेल. हां, ही मी पद्धत केली. कोणी-कोणी सरळ बटाटे चिरतं किंवा हे हां. करून डायरेक्ट फोडणीला घालतं. मी फक्त ह्याच्या वरून फोडणी टाकली. मी ही वेगळी पद्धत केली. हा आमच्या बटाट्याचा वेगळेपणा आहे. बटाट्या आणि वड्याचा. हां, आपण नंतर ही भाजी एकजीव करून घेतली, वरून फोडणी दिली हां. आणि नंतर हाताने व्यवस्थित एकजीव करून घेऊन मग आता त्याचे गोळे बनवतोय. आता बघा तेलाचं पण असतं. जास्त हां. तेल तापू द्यायचं नसतं. आता मीडियम आता हा हं, बटाटा वडा बघा सुका दिसतो. एकदम ओलसर ओलसर दिसत नाही नाही. आणि तेलकट पण नाही. म्हणजे तुम्ही म्हणाल तेलाचं प्रमाण पण ह्याच्यात व्यवस्थित झालंय. असे सुके सणसणीत असतील ना आणि तुम्ही याच्यामध्ये अशी भाजी जर ठेवलात फ्रिजमध्ये, तर हां. तुमचे पटकन तुम्हाला कधी आली लहर आणि केला कहर म्हणाली ना मी, तसं. म्हणून जशी आम्ही टिप्स सांगितली ना, की बटाटे वडे अगोदर उकडून ठेवायचे. गरम-गरम वड्यांची भाजी बनवायची नाही. अगोदर अर्धा 2 तास तरी गरम-गरम हां, बटाट्याची बटाट्याची भाजी बनवायची नाही. हां. 1-2 तास तरी आधी फ्रिजमध्ये तुम्ही उकडून ते थंड होण्यासाठी ठेवू शकता. छान आहे वड्याची रेसिपी. मदन बागवेन थँक यू. तुमचा वडा धन्यवाद. आवडतो का? तुम्हाला वडा आवडतो का? मला आवडतो. लताने लिहिलं हाय. शारदाने लिहिलं हाय. श्रुती गवस लिहिते ओके ताई. यायला पाहिजे वडा खाण्यासाठी. नक्की, रामचंद्र नक्की. येवा, हां. येवा. अजूनही वेळ गेलेली नाही. जसं अजून आमचा कोकण बनतोय. आपलंच असा, तसं परब किचन आपलाच असा. असं कुतू-कुतू हसत जावा. वडे येवा. खावा आणि कुतू-कुतू हसत जावा. चांगलं आहे ना. जसं कोकण आपलं तसं परब किचन तसं आपलाच अजून एक असा. खास बातमी द्यायची आहे. त्याच्यासाठी मगाचपासून विचार करत होते, पण म्हटलं आता आणि शेवटी सांगते. आपले मालवणी मसाले तयार झालेले आहेत. हे असत आपले परब किचनचे स्पेशल मालवणी मसाले. जर तुमका ऑर्डर करूचे असतात ना, तर तुम्ही WhatsApp करा. आमचा नंबर आहे 9766549535. त्याच्यावर तुम्ही WhatsApp करू शकता. आता तेल तापलेलं आहे. जास्त तेल तापलं ना, तर वडे आपले करापतले. तर थोडंसं बॅटर टाकून बघूया. तापलं बघा. बॅटर वर आलं म्हणजे आपलं तेल तापलं. पटकन बॅटर वर आलं. आता एक-एक करून हे बघा. तेलात गेल्याबरोबर येतो खायला असं लिहिलंय. नक्की या. येवा, येवा. अमिताने लिहिलं, "हो, खरंच खायला यावंसं वाटतंय." म्हणूनच तर आज आमची रविवारी स्पेशल लाईव्हची रेसिपी ठेवण्याचं कारणच ते होतं, की वडापावची रेसिपी ठेवूया. कारण सगळ्यांचा आवडता प्रिय विषय असतो. कारण माझा तरी असतो. मी जेव्हा रविवारी बाहेर जाते ना, म्हणजे कुठे फिरायला वगैरे जाते, तेव्हा मी काहीतरी वडापाव किंवा समोसा
किंवा दाबेली असं काहीतरी स्ट्रीट फूड नक्की एक चीट डे असतो ना, तसं माझा रविवारचा चीट डे असतो. चौपाटीमधून भिजून येला की तो गरम गरम वडापाव खायचो. कुठे चांगला वडापाव मिळतो इथे? कीर्ती कॉलेजच्या बाहेर हो. कुठेतरी चांगला वडापाव मिळतो असं मी भरपूर हो, जणांकडून हो. ऐकलंय. मी अजून म्हणजे बोलतात ना अ, तुम्ही अ, खाल्लास की नाही? मी खाल्लंय. मी हात वर केलंय. हां, अजून मी नाही खाल्ला हं. म्हणून मी हां, कुठे-कुठे मिळतं? हां. मी पण तुमका आधीच मी विचारलंय. एक सांगितलं फेमस. लोकेशन. बाकी तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही सांगू शकता. एक रत्नागिरीचं स्टेशन सांगितलं, त्याच्यानंतर कीर्तीचा वडापाव सांगितला, त्याच्यानंतर प्रत्येकाच्या कॉलेजच्या बाहेर कॉलेजची आठवणी असतेच असते हां. माझी तर आहे. माझ्या कॉलेजच्या बाहेर जो वडापाव मिळायचा तो मला त्याची टेस्ट अजूनही आवडते. म्हणजे माझं कॉलेज होतं गोरेगावला. म्हणून मी सांगू शकते की आणि तो आपलं पण ट्विन्स वडापाव रोडचं पण फेमस हां, वडापाव, फेमस मामा मामा वडापाव. वडापाव. तो मगाशी ती मी एक तुम्हाला चव सांगितला. तोंडावर राहता रेंगाळत. हां, तो असतो तिखट पण लागतो खूप छान. त्याच्यामध्ये जी चटणी घालतात ना आणि काही-काही ठिकाणी मी बघितलं चटणीसोबत कांदे घालतात. मी तर सांगते गोड चटणी लावा. दुर्वांग पण तेच सांगतो हां, की गोड चटणी लावून द्या. मला पण गोड चटणी लावून खूप आवडतं. वडोलीचं मंगेश म्हणतात. पण असं म्हणतात मुंबईमध्ये जो नवीन माणूस येतो ना, त्याला काही खाण्याचा पहिला पदार्थाची जर ओळख होत असेल ना मुंबईत आल्यावर, तर तो पदार्थ असतो आपला वडापाव. खरं की खोटं सांगा? मुंबईत पहिल्यांदा आम्ही ट्राय करून मग बघूया. मी बोलत होती ना. तुम्ही आता बोलताना मध्येच कट, कोण कट, मध्ये जुडवा हिला की काय? अजून नाही आला. मध्येच माझ्या जोडव्याने मला कट केलं. मी बोलत होती, की मुंबईचा फेमस स्ट्रीट फूड म्हणजे काय? तर वडापाव. मुंबईची ओळख आहे. बरोबर. जगामध्ये जर तुम्हाला मुंबईची ओळख पावभाजी आणि वडापाव. हॉटेलमध्ये जाऊन नाही परवडला, खिशात थोडेसे पैसे, चला वडापाव. वडापाव. दिवसभर तुमका एनर्जी देतात. जसं मी सांगितलं ना वडापाव खायचे फायदे काय? तर तुमका दिवसभर एनर्जी दिवचा काम करता आणि पोट भरलेल्यासारखं होता. मंगेशवर कुठं? अरे हां, थांबा. कोणीतरी कमेंट ट्राय करू तिकडे मोकळं. हे बघा. हे भुतूर सोडायचे हां. आता ह्या वाटग्यामध्ये ना माका वाटतं 3च रवतले. कारण चौथो घातलाय ना, तर तो कुस्कारतलो आणि त्याका पूर्ण असा न्हावून घालायचा असा. हे बघा. आपल्या काय गाडीचो ढाबो-बिबो करूचो नाही हां. पण हे असे करायचे. नाहीतर भुतूर असे पटकन तो हात चालता तेल हां. खूप तापलेलं आहे हां. हां. आता म्हणून हां, हां. पहिल्याच सगळा माप असता. पण आपण बघूया गॅस एकदम मीडियम हां. मी आता बारीक केलं. आणि ह्या चमच्यानेच हे बघा चमच्याने असे सोडायचे. साईडला हे होतं. शेपटी इली, शेपटी हां, इली. अमृताने लिहिलं बोरवलीत मंगेश वडापाव. कुठे चंदावरकर रोड भाभई. ओके, आम्ही नक्की जाऊन तिथे ट्राय करू हां. वहिनी तुम्ही येणार? बोरवलीला. जवळच आहे, लांब नाहीये. जाऊया, जाऊया. हां, बोरवली आपल्या काय विरारवरून ना बोरवलीसाठी ट्रेन जाते हां. हो. जरा जास्त चर्चगेट-बिर्चगेट म्हटलं की खूप लांब पडतं. बोरवली जरा जवळ पडतं. एका वेळेला 3च ना? हो, मी 3च घातलाय. हां. कारण तू बोलला ना, की तेल तापला की नाही. नंतर आपण 4 हां, नाही घालूया. पहिल्याला बरोबर आहे. आपल्याला अंदाज येत नाही ना. हां. तरी मी पहिल्याच सगळा मापा. हां. दीपकने लिहिलं हाय, नम्रताने असा लिहिलं तेल दादर उडवायचा जसं स्टेशनचा आपण श्री वडापाव. हां. हां, असा तेल उडवला ना, की तो बॅटर आहे ना, कारण बटाटो वडो खाली पहिलो आहे ना, तो असो बसतलो. हं. नाही बसले, नाही चिटाकले. तेल बरोबर तापलं. ते तेल बरोबर तापलं आणि बॅटर पण बरोबर झाला. जास्त वड्यात चिडला पण नाही पाहिजे. हां. एकदा दोनदाच. हां, काय-काय कधी-कधी खाली करपतो ना होय, जास्त होय. वेळ राहून. बसता खाली. हां, दादर स्टेशनचा श्रीचा वडापाव छान असतं असं नम्रताने लिहिलं. हां, वहिनी तुम्ही कालच गेलेलात ना दादरला? आता पुढच्या वेळेला जाल ना तेव्हा आवर्जून वडापाव ट्राय करून या. मी मी चर्चगेटला गेलेली, चर्चगेट. चर्चगेटला गेलेलात? दादरला नाही. डायरेक्ट ट्रेन चर्चगेट. जायचं होतं मरीन लाईनला, पण ती बॉम्बे सेंटरवरनं फास्ट झाली. डायरेक्ट चर्चगेट. स्टेशन जवळ देशला राजमोहन बोल ना. हां. अरे मी खालचं वाचतेय. माझ्याकडे वडापाव फेमस रेसिपी आहे. तुम्ही देऊ शकता आमच्या नंबरवर तुम्ही WhatsApp करा. तुमची जी वडापावची फेमस रेसिपी आहे ना, ती आपण तुमच्या नावासकट सगळ्यांना कळवू दे ना, की तुमची फेमस वडापावची रेसिपी. नाहीतर तुम्ही आता सांगू शकता. आता आम्ही करतोय ना, तर तुम्ही खाली कमेंट करून आणखीन तुम्ही काही टिप सांगा. आमच्या राहिल्या हां. असतील आमच्या ह्या रेसिपीमध्ये त्याही तर तुम्ही सांगू तुम्ही शकता. सांगा. लाईव्हमध्ये बघू आम्हाला. हां. नाहीतर आम्ही तुम्हाला लाईव्हमध्ये कधीतरी बोलू. तुम्ही या.
वैशाली लिहिते खूप छान, मुंबईचा वडापाव फेमस. हो. विद्याने लिहिलं हाय, तुमच्या स्वतःचा फ्लॅट आहे का? हो, आमचं स्वतःचंच आहे. विजयने लिहिलं हाय. अमृताने लिहिलं स्टेशनवरून जवळ आहे का? वेस्टला राजमहल हॉटेल समोरच. ओके, दादरचं सांगते ती. श्री वडापावचं. कौशलने लिहिलंय हाय. श्रद्धाने लिहिलंय अरे वा मस्तच मेन्यू, थँक्यू सो मच, या खायला. अमिताने लिहिलं मामा काणेचा वडापाव पण छान असतो, पण कुठे? दादरचा. मामा काणेंचा दादरचा. वडापाव दादरला असतो. हा, ब्रिजच्या खाली. ब्रिज ह्यांनी ट्राय केलाय, बहिणीने लगेच त्यांना मामा काणेचा वडापाव म्हणावं लागलं, त्यांना लक्षात राहिलं. लाडू सम्राटचा लालबागचा वडापाव पण छान असतो असं मदन बागवेने लिहिलं. आता ह्या वेळेला मी जेव्हा चर्चगेट पर्यंत जाईन ना त्यावेळेला नक्की हे वडापाव मी ट्राय करेन, कारण मी स्वतः वडापावची खूप मोठी फॅन आहे. मला समोसा एवढा नाही आवडत, पण वडापाव हा मला खूप आवडतो, त्यामुळे मी नक्की ट्राय करेन. बरोबर मिरची पण होई हो, ती मिरची आता मी काढते. थांबा जरा, मिरची त्याला मीठ- तळायची हा. नंतर. पण ती पण तळण्याची एक पद्धत असते, नाही तर मिरची तेलात गेली ना की सगळे थडथड तडतड करून उडते. बोरवलीला नक्की जा, कारण मी बोरवलीला राहायचे. ओके, नक्की. आता कुठे गेलात असं राहायला? बॅटरचं जे येतं ना ते काढायचं नाही आणि ते आलंच पाहिजे. त्याच्यावरनं तुमचा बटाटा वडा कुरकुरीत कुरकुरीत झालाय तो कळतो. म्हणजे ह्याच खाऊन वाईच बघायचं, हा माझं झालो हा कुरकुरीत असा. आणि तेल पण नाही बघा, सुके झालेत एकदम, अजिबात तेल दिसत नाही हा. हा, आता ते झाऱ्याचा तेल आहे, झाऱ्याचा. तेल आहे, तेलाकडे जरा जपून असं म्हणत होती. हे बघा, आपले वडे बघा, असा आवाज पण येतोय तो कुरकुरीत. हा. नंतर तुम्हाला दाखवतो, शेवटपर्यंत लाईव्ह राहा, नाही तर आता वडे झाले म्हणाले, पण अजून ते पाव मध्ये सर्व करायचे बाकी आहेत. हो. आणि आपली मिरची कशी तळायची आपण चटणी करून दाखवणार होतो, पण म्हटलं थोडी बघू, मोठी. जर बॅटर शिल्लक हा. राहिलं तर करूया आपण चटणी, हा. पटकन होते ती. फक्त लसूण बाजूला करून ठेव लगेच, त्यात काय लसूणच लागते. हा, थांबा आपण लसूण करून ठेवूया. ए सोना, आणि हे जे साईडनी पडतात ना तेच आपल्याला चटणीमध्ये लागतं. पूर्ण त्याला आंघोळ घालायची. आता मी 4 सोडले, आडेमाडे 3 नाही सोडले. कधी तुम्ही जर ह्याला बघितलं असेल तर ते लोक हातानेच असे पटकन असे करतात. हो, असे त्यांची सराव झालेला असतो. आणि सराव. तो मोठी मेंदू कढई वडे असते. असू दे की हा, आपले मोठी बटाटे कढई वडे असू असते. दे. बोरवलीचे सांगितले ना मी, स्टेशन जवळ आहे, तिकडेच ऑपोजिटला बोरवली चौपाटी वाईज आहे खाऊ गल्ली, ते पण एक ब्लॉग बनवा. ओके, तिथे पण एक ब्लॉग बनवा असं अमृता म्हणते. नक्की. नक्की ताई, नक्की. ओके, सविताने लिहिलं बोरवलीची आमची बिल्डिंग रिडेव्हलपमेंटला गेली, त्यामुळे त्या दुसरीकडे गेल्या राहायला. ही बघा, बोलले ना शेपटी इली, ही बघा. आई त्या वडापाव करायला गेली की त्या शेपट्या तोडून खालास की नाही लहानपणी? मी तर लय खाल्लंय. आई म्हणायचं, आई मी शेपटी खाऊ? हा, आपल्याला एक वडापावचा ब्लॉग शूट करायचा, तर कुठला करायचा फेमस वडापाव? जसं काणे वडापाव एकाने सांगितलं दादरला, तसं अजून कुठला आहे? कुणाचं दुकान असेल किंवा कुणाच्या जवळपास असेल तर तुम्ही सजेस्ट करा, आम्ही नक्की येऊन तुमच्या इथे तो ब्लॉग शूट करू. तुमचे मित्र मैत्रिणी हा. कोणी गाडीवर सुद्धा लावत असेल आणि त्याच्या हाताची चव पण तुम्हाला आवडली चांगली असेल, हा, आणि तो हॉटेल पण, असेल कुणाचं हा, छोटं. त्या गाडीवर पण गर्दी असते भरपूर. जसे आहेत, आमच्या पण ओळखीच्या आहेत, पण तुम्ही सांगितलं तर आणखीन बरं वाटेल आम्हाला. हा. इकडे जवळ असतील तर वेल अँड गुड. विरार, वसई, नालासोपारा. आता ह्या ना मी काढून घेते, हे बघा. तोपर्यंत हे मंद आचेवर चांगले परतून घेते. ह्या इतपतच असा लाल करून, ह्या नंतर ना ह्याची आपण काय करायची, बरोबर ओळखला, चटणी करायची. न ओळखता लगेच. आता मी लसूण किती 10-12 केल्या. हा, बस पाकळे हा, तेवढ्या लसूण केलेल्या आपल्या आहेत. मिक्सरच्या भांड्यानंतर भांडा धुवूक नको टाकू. नाही, कारण ते टाकलंच नाहीये, तुम्हीच टाकलंय ते बेसिक मध्ये वाटतं. हा, बटाटे वडे असे तेलकट दिसता नाही, सुके सणसणीत दिसा पाहिजे. तेलकट दिसलो तरी सांगा आणि सुको दिसलो तरी सांगा. आणि सुको जर दिसलो तर डबल टॅप करा स्क्रीनवर. अमृता मानेल मंगेश वडापावचं करा नक्की. आमच्याकडे वड्याबरोबर मका चिवडा पण देतात हो, असं श्रद्धाने लिहिलं. या खायला नक्की. बघा, ह्याच्यासाठी तुम्हाला काय करायचंय आता कळलं. आता टाकते वेळी आवाज ऐका. इलो, हे बघा,
थांबा, माईक जवळ घेऊन जावं लागेल. थांबा, मी घेते. थांबा. इलो तर कमेंट मध्ये, लाईव्ह मध्ये सांगा. पाणी पडलं वाटतं. त्या ताटात झारो ठेवतो. ठाण्याला कोट नाक्यावर पांडूचा वडापाव फेमस आहे. नक्की. किती ठिकाणी वडापाव खूप फेमस असतात हा, पण हो एक ना म्हणजे बोलतात ना. गो आता आहे ना, आम्ही 4 बिल्डिंग पुढे गेलो ना तलावापर्यंत, हा. तरी 5-6 तुका गाडी घावतली. गाडी, एक हा. मोठा दुकान तो. हा, मिळणारच. आणि ते फेमसच असतात. हो. खूप छान लागतात. त्यांची ती गिरायका असतातच की होय फेमस आहे, होय फेमस आहे. हा. पण खरं सांगायचं तर काय माहितीये, वडापाव हा फेमसच असतो. कारण वडापाव हा प्रत्येक जण खाणारे व्यक्ती आहे. प्रत्येक जण गरीबापासून खातो, श्रीमंतापर्यंत. हा. प्रत्येक जण वडापाव एकदा ना एकदा आयुष्यात, एकदा म्हणण्यापेक्षा भरपूर वेळा खातो, पण खातोच नक्की. आता मी काय केलंय माहितीये सरोज? काय केलंय? तो केला. हा. जसं आपण जसं बोललो ना, आता ह्यो 15 रुपया वालो, तर ह्यो 10 रुपया वालो. पण याच्यात बॅटर तेवढाच मी गोळे सेम केले, फक्त त्याच्यात दाबलंय. हा. जास्तीत जास्त महाग वडापाव तुम्ही कुठे खाल्लाय? जम्बो वडापाव ना? जम्बो वडापाव. हा. तुम्ही कुठे खाल्लाय? बाकी तुम्ही सांगू शकता कमेंट करून की तुम्ही जास्तीत जास्त महाग वडापाव कुठे खाल्लाय? रेल्वेत सगळ्यात स्वस्तातला स्वस्त वडापाव खाल्ला असेल आणि आणि आपले मालवण सेट रत्नागिरीचा वडापाव गाडी येत कालच की नाही, तो पण लाईव्ह मध्ये, लाईव्ह मध्ये सांगा. हा, सांगू शकता तुम्ही. बटाटे वड्यावरून ना बोरवलीला बाभीला पण आहे. ओके. कुंजविहार वडापाव ठाणे. ओके, तो पण आहे. चटणीमध्ये चुरा घातला की चटणी दाट होते. नम्रताने लिहिलं. होय होय. सविताने लिहिला आवाज आला. खूप सारे वडापाव फेमस असतात, पण वडापाव बनवण्याची वड्याचा आवाज येलो. हा, आपला मगाशी जो वड्याचा हा, आवाज धन्यवाद आला, धन्यवाद. फक्त एवढंच असतं की वडामध्ये बॅटर जे बनवलं जातं ना बेसनचं, आणि ते बटाट्याची भाजी, ही सिक्रेट असते की ती कशी बनवली जाते. आणि ते सिक्रेट सहसा कोण सांगत नाही स्वतःच, पण आपण आम्हाला जेवढं माहिती होतं तेवढं आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला, टिप्स दिले. आणि लाईव्ह मध्ये ते तर तुम्ही पाहिलंच असणार की काही आम्ही हातचं राखून ठेवलं नाही. हा, आम्ही सगळं सांगितलं. जर तुम्हाला मालवणी मसाला विचारताय ना, मालवणी मसाला जर हवा असेल तर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. आम्ही तुम्हाला प्राइस आणि कसा ऑर्डर करायचा ते तुम्हाला सांगितलं. व्हॉट्सअप करा. आता आम्ही बोललोय ना तुमका चमच्यान घातलेल्याचे फायदे. बॅटर काय, हात सुरक्षित, गॅस, शेगडी, गॅस आणि त्या बॅटर असं बघ भुतुरमा अशी लाळ गळत राहत. असते ना, असते. बहुतेक कढई जे वडापावचे समोसा हा, मोठ्या प्रमाणात करत असाल तर नाही. हा, पण घरी आपल्याक कसं नंतर आपल्याकच करूचा असता. हो, खाणारो वडापाव खाऊन जातात, त्या काय तो नाही करूचो, पण ह्या आपल्याक करूचा असता ना साप. मग ही अमिताने लिहिलं ठाण्याला कुंजविहारचा वडापाव महाग आहे. महाग म्हणजे कितीला आहे? कारण आता जसा तुम्ही मगाशी कुठला मामांचा कुठला तरी वडापाव सांगितलं ना, काणे मामा का काहीतरी, नाही बोरवलीचा कुठला म्हणालात ना, दादरचा. हा, मामा काणे वडापाव, तो कितीला आहे? तेव्हा तर आता मी खाऊन झाले ना, आता मे महिन्याच्या आधी गेलेले तेव्हा 15 रुपयाक होतो. तसं तुमच्या भेसनवर आहे, बटाट्यांवर आहे. बटाटे महाग, वडे महाग हाय की नाही? आजकाल तुम्हाला माहिती कांदे भजी पण मिळायची, पण आजकाल कांदे जेव्हापासून महाग व्हायला लागले ना, तेव्हापासून कांद्याची भजी मिळणं कमी झालं. कारण कांदे खूप महाग होतात ना मध्ये मध्ये, म्हणून. कृष्णाई वडापाव नाशिक, अशोक. हो, आम्ही ऐकून आहोत. हे जी नावं घेताय ना तुम्ही, आम्ही सगळ्यांनी ऐकलेली आहे. ती छान म्हणजे आहे फेमस असा वडापाव. हा, आता आमका जेवढी माहिती होती तेवढी आम्ही दिलं. तरी अजून तुम्ही लाईव्ह चालू आहे आपला, तुम्ही सांगू शकता. सांगू शकता तुम्ही. आपले एवढ्या बॅटर मध्ये किती झाले? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 वडे झालेले आहेत. आणि त्याच्यामध्ये 3 वडे म्हणजे 12 वडे हमखास होऊ शकतात. आपण एक छोटा साईज वर आहे तुमच्या. जर मोठं करूचो असाल तर तुमच्या 8-10 होतले. पण तुम्हाला सांगते, गॅस कधी पण ना जास्त फास्ट नसावा, मीडियम तेलच असावं. कारण मीडियम तेल नसेल ना तर वडे बाहेरून करपतात, पण आतून जी बटाट्याची भाजी असते ना ती शिजली गेली पाहिजे. त्याच्यासाठी मीडियम गॅसवरच वडे तळायचे, जास्त फास्ट गॅसवर नाही तळायचे. आणि वडे तळायला काही जास्त वेळ लागत नाही, पटकन शेकले जातात. बघा ना, आपण कधी कधी म्हणतो ना मला गरम वडा पाहिजे, तर तो लगेच आपल्याला 10 मिनिटाच्या आत तो वडा तळून लगेच बनवून पण देतात. तशी तयारी असेल आता तुमची भाजीची, बॅटरची,
गिऱ्हाईक दिसलं की तिथे पण कोण कोण तळायला घेतं. पण ते तळायला भरपूर वेळ लागतो हां, तोही आहे. गरम वडापाव हवाय ना, तर ते तळायला वेळ लागतो. मग उभं राहून पाय पण दुखतात गाडीवर. स्मिताने लिहिलं, मी मालवणला मसाला वडापाव इटिंग केला आहे. वड्याची भाजी स्पायसी असते. ओके. हो. हा, काय काय ठिकाणी असते स्पायसी. सविताने लिहिलं, मी आज तुमच्या पद्धतीने मोरीचं मटण बनवलं, छान झालं, थँक्यू सो मच. धन्यवाद ताई. पुष्पाने लिहिलं, चटणी बनवा. हो, आता पुढचं आम्ही चटणीची तयारी केलेली आहे. आणि ते बघा 4 मिरच्या पण काढून ठेवलेल्या आहेत तळण्यासाठी. फक्त त्याला मीठ लावायचं बाकी आहे ना हो. लसूण आणलं त्याच्याकडनं. हा, लसूण आहे, हे घ्या. श्रद्धाने लिहिलं, तुमचा हळदी कुंकूचा कार्यक्रम खूप छान झाला, थँक्यू सो मच. तसा ब्लॉग मोठा बनवायचा होता, पण तो शॉर्ट अँड स्वीट मध्ये आम्ही आटपून घेतला हळदी कुंकूचा. हे घ्या लसूण. याला मिरच्या लावू ना. मिरच्या म्हणते, मीठ. मिरच्या झाल्या तोंडात. मीठ लावून आहे तर 2 अशाच ठेव. एक मिरची मीठ लावून ठेव. हे कर. 2 अशाच ठेव, हा, 2 अशाच कारण मीठ तळल्या तरी. लावल्यामुळे ना अशा उडतात हा. तर मग पटकन एक झाकण ठेवायचं असतं. मी म्हटलं ही काय असं जसं तलवारीच्या भाल्यासाठी ठेवतात ना, डाळ. डाळ ठेवतात ना, तसं पटकन ठेवायचं म्हणजे ते उडत नाही हो. मी बघतच राहिले, मी म्हटलं असं काय टाकला मिरच्या सगळ्या झाऱ्यामध्ये आणि ती ढाल घेतला ना हातात. आता आपला ना साईडचा शेपटे शेपटे तुटान जे पडतात किंवा टाकते वेळी चमच्याचे जे थेंब पडतात ते मी असे काढून घेते की ते आपल्याला त्याची करूची आहे चटणी. ती चटणी तुमका फक्त वड्याबरोबर नाही, माका भाजीची कमतरता असत ना तरी ती चटणी खातय. किंवा आपले ह्या करतात ना काय गो कटलेट, त्याच्याबरोबर पण छान. छान लागतात. ती चटणी खरंच खूप छान लागते. काय काय जण स्पेशली त्या चटणीसाठी पण वडापाव आवडीने खातात. हो. आणि तुम्हाला लसूण जर नसेल तर घाटी मसाला घातलात ना त्या चटणीत तरी पटकन होते. आपण आता हा घाटी मसाला नाही, आपला मालवणी मसाला टाकतलो त्याच्यामध्ये. हे काढू का साईडचा त्याच्यामध्ये चटणीसाठी. हा, थोडस काढते. हा, शेपटे काढ. शेपूटवाला वडापाव. मदनने लिहिलं, काय मदन वगैरे 13 वडे झाले, 2 पाठवा. नक्की पाठवतो. अश्विनीने मालवणी मसाला तुम्ही व्हॉट्सअप करा. वडारी छान लागतो. वडारी मला कळलं नाही. ठीक आहे, चालेल. पण अजून चटणीची रेसिपी दाखवायची बाकी आहे. मी हे तोपर्यंत तळू का? काढून दे, आता झालेले आहेत मला वाटतं. हा, हे चपटे होते ना. फक्त वडे छान कुरकुरीत तळले गेले पाहिजे आणि त्याचा असा शेप आला पाहिजे. बघितल्यावर खायची इच्छा झालीच पाहिजे तुमची. मी मोबाईल जरा बाजूला ठेवला, नाही तर म्हणाल मग मी गॅस बंद करू. हा, कारण मिरची टाक. हा, तेल तेवढा बस आहे, जास्त पण झाऱ्यात धर. मोठं पाहिजे तर मोठं घे झारू. मोठाच लागणार. योग्य. हे मीठवाले. आता बाजूला व्हा. मीठवाले आणि हे वाले जेव्हा जातात तेला, ते बघा पाणी हे नाही, मीठ आहे बघा. नाही, गॅस बा पेटूकच वैया. वायच हे झाले कारण आपण मंद आचेवर नंतर हे केले ना. ह्या लायटरची कमाल. आता हे बघा लसणीचे पाकळे घेतले, लांबवा. पण अजून व्हाय आहे त्याच्यामध्ये. हा बॅटर एवढासा पूर्ण नाही, थोडासा हा ना तर मी घालून घेते. त्या घालायचा. ह्या बघा लसणीचे 4-5 असे मोठे होते. सरोजनी मोठे मोठे दिलेले आणि पाकळे ते 7-8 घातलंय मी. पाकळ्यासकडेच घालायचे असतात ना, ते दिसतं म्हणून मी ते बोललेली ना तुम्हाला. फटाकडी फुटली. मला माहिती होतं म्हणून मी लांब तुम्हाला मगाशीच बोलली की लांब व्हा. बस झालं एवढं. उठा म्हणून तर बोललेली ढाल त्याच्यात घालायला पाहिजे होती. राहू दे आता एवढंच बस. काय घाल जो करतो झाला. कळलं? समजला? अजून घालू. गॅस फटाकडे फुटतायत. गॅस मोठा होता ना. त्याला तेलात ना काढते. ही बघा, हा फुटली ती बघा. मस्त तिच्यामध्ये मीठ गेलेलं आहे. म्हणून ना त्याच्यावरती ढाल मगाशी मी काढून ठेवलेली, ती आणायला विसरली. मी एकदा वडापाववालीकडे बघितलेलं. म्हटलं ही अशी काय करते, झाकण घेते हातात. आता मी गॅस घालवलंय, तू ह्या पेटव परत. लाईव्ह मध्ये थोडीशी मी तर तळच गेलेलं या माका आधीच गॅस पेटव. म्हणून मी तुम्हाला सांगितलेलं की लांब व्हा.
अशी ही गंमत ना व्हिडिओ मध्ये दिसत नाही. आता रागावलं तो पण. माका मिरचीची फोडणी दिल्यास. व्हिडिओ मध्ये काय म्हणतात बरं? व्हिडिओ मध्ये हे सगळ्या गमती तुम्हाला दिसत नाही हो. आम्ही एडिट करून टाकून काढून टाकतो. आता हे बॅटर आहे ना, मी चमच्याने असंच घालून घेतलं. हे बघा. मोठी गॅस ठेवायची आणि ह्याला Sorry. काय बारीक बिरीक गॅस नाही, मोठी गॅस ठेवून हे सगळं कुरकुरीत रंग बदलेपर्यंत हे फ्राय करून घ्यायचं. हे बघा चमच्याने अगदी Sorry. बटाटा भजी सारखी पडली आपली. शंकर कांबळेंनी लिहिलं डबल रोल वाला एपिसोड छान होता. कधी कधी करत जा. फुल एंटरटेनमेंट मजा आली. नक्की. आम्हाला पण शूट करताना खूप मजा आली. थँक्यू सो मच कमेंट केल्याबद्दल. आणि ज्यांनी बघितला नसेल त्यांनी आवर्जून जाऊन बघा. श्रीरामने काय लिहिलं वडा छान. वडा रस्सा. हा वडा रस्सा पण आम्ही तुम्हाला एकदा दाखवू. कटवडा करणार का श्रद्धा लिहिते. आता कटवडा नक्की केला असता पण प्रॉब्लेम काय चिकन वडा चिकन घालून खाऊ तर सांगा. नेक्स्ट टाइम बनवते हा कटवडा. त्याच्यासाठी उसळ म्हणजे असा वार आला पाहिजे सोमवार मंगळवार. नाहीतर जेव्हा वार येतात ना मच्छीचे तेव्हा नको. माका आधी चांगला असताच तर मी मटकी घातलेले भिजत, त्याची केली असते आपण कट. हा जाऊ दे पुढच्या वेळेला आपण कटवडा दाखवूया. वडा तर दाखवला. अशीच नाही मटकीचं आई असं काय नाही, चणे पण गावी आपल्या बहुतेक चणे करतात ना, लाल चण्याची करतात कट. वाटाणे असतात, काळे वाटाणे, हिरवे हिरवे. वाटाणे. उमेशने लिहिलंय खूप छान. नम्रताने स्क्रीनवर व्हॉट्सअप नंबर दाखवा. हो दाखवतो तुम्हाला. मिरची फुटली ना, मिरची डोळ्यान पाणी हिला आणि घशात खेपली. श्रीरामने लिहिलं मिरची कट करून टाका. हो ती कट करून टाकली तर त्यातले बिये जातात ना त्याच्यामध्ये गरम तेलात आणि ती फडफड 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 उडतेच. हा आणि मीठ भरूचा असत ना तर कटच तर करू हा. पण भुतूर झाकणाचं असो ह्यो धरायचंच. असो. हा नाहीतर तुमच्यावर नक्कीच ते डोळ्यात बिळात मिरचीचे दाणे उडतील ना तर नको ते लफडं नको. गॅस बंद करू का? ता घालू काय? एवढी मिरचीची चटणी नको बस झाली. हे बघा आता ह्या ना मी डायरेक्ट मिक्सर मध्ये नाही काढत आहे, कारण हे गरम आहे. आपल्या फोडणी पात्रामध्ये घातलंय. सगळ्यांका टसको तुमका लागलो नसत. पंखा कसा लावू आवाज येत ना. नाही. आता घराच्या बाहेर जावं लागेल. आचार्याचो कटवडो बेस्ट. हे झालंय थंड. या बघा एकदम थंड झाले आणि कुरकुरीत पण आहे. सगळ्यात लांब मिरची भाजताना मीच उडाली. थोडस पाणी पिऊन घ्या. आता काय कोणी केलं माझ्या राजाचं. दुर्वांगने काय केलं मोबाईल. आता हे बघा हे कुरकुरीत कळलं पात्रामध्येच घेतलंय आणि ताज भांडा घेतलाय मी. हा जा तुला पण खोकला लागेल. जा बाहेर जा. हा बाई एक घोट पाणी पिऊन घ्या नाहीतर त्याच्याशिवाय लसूण घातली, त्याच्यानंतर आपले ते वडे तळतेळी भेटला ता आणि आता मी एक्स्ट्राचा थोडासा मीठ. लसूण घालायचे या चटणीला एक भरपूर. घसा चोला ओला करून घ्या नाहीतर खोकतच बसाल. हे घ्या तुम्ही पण करा. हे घ्या नाहीतर तुम्ही पण हे करत बसाल खोकत बसाल. अर्चिता हाय म्हणते. हाय अर्चिता. आजचा आपला स्पेशल आहे वडापाव. सुकी चटणी. आपण रेसिपी तुमका जर बघूची आहात पूर्ण. आता जर ज्यांनी लेट लाईव्ह अटेंड केला असेल, जर तुम्ही लेट लाईव्हला आला असाल ना तर ही रेसिपी एंड जेव्हा होईल ना लाईव्ह तेव्हा हा सेव्ह होईल. तेव्हा तुम्ही परब किचनच्या लाईव्ह व्हिडिओ मध्ये जाऊन बघू शकता. तरी आम्ही तुम्हाला सांगतो आपण बटाटे पहिले उकडून घेतले. कधी पण ना बटाटे अगोदर उकडून घ्यायचे 2-4 तास आधी शक्यतो. म्हणजे त्याच्यामुळे ती बटाट्याची भाजी ना सुकी होते, अशी ती चिवचिवीत होत नाही. नाहीतर बटाटे जर तुम्ही त्या वेळेला उकडून घेतले तर ती चिवचिवीत होतात बटाटे वडे. म्हणून त्याच्यानंतर आपण बेसन पिठामध्ये काय काय घातलं. ओवा घातला, थोडस हिंग घातलं, चिमूटभर आम्ही हे घातलं. हे बघा वाटून घेतलं. मिक्सर जरा जास्त फिरवला मी
हा, थोडासा कमी. गरगर करायला हवा होता, मग भुरभुरीत झाली असती. तशी नंतर होईल. आपण जे बॅटर केलं ना वड्याचं, म्हणजे मिश्रण जे केलं, हे बघा या वाडग्यातल्या भुतूरला मी असा तेलात शिवरलंय. मिरचीच्या नंतर ठसके लागत होते, थंय तुमका दिसला की नाही माहिती नाही. आणि त्याच्यात मग मी लसूण घातलंय, आता मी हे 7-8 तेलाची पाकळे, कढई मीठ उचलते. आणि आपलं मालवणी मसालो. नुसतं लाल तिखट घातलास तरी ती छान लागता. हा, मग कढई उचलते कारण बोलता बोलता त्याच्यावर हात पडायचा. थांबा. तेलाजवळचं काम ही बघा थोडीशी अशी भुरभुरीत व्हायला पाहिजे होती, पण मी मिक्सर जास्त वेळ चालवला. ठीक आहे. ठसका लागला ना तिथे. अजून पण मला ठसका येतोय, पण मी दाबून ठेवतोय त्या का. समजलं नाही ते, जरा हे झाली, पण ठीक आहे, तशी वाटतेच आहे ती. आता थोडं कपडा मारून. हा, वडापाव, भार्गवला वडापाव. जा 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 जा, राहू दे असंच. चला वडापाव आता सर्व करूया. प्रश्न कुणाचे काय असतील तर आम्हाला सांगा. अर्चिता लिहिते हाय. त्याच्यानंतर काय कोणी अनघाने लिहिलं खूप छान, गॉड ब्लेस यू, थँक्यू. एवढ्या माणसांका पुरतले काय वडे? हो, 13 वडे झालेत, अजून कित्याक नाही पुराचे. प्रत्येक जण आमच्याकडे आता खाणारे तुमका दाखवते. सोनम, दुर्वा, भार्गव, नक्षत्र आहोत. या या लवकर या, वडे खायला या लवकर. ए भार्गव ये लवकर, मोबाईल बंद करून या. सगळे बोलतात ना चान्स पे डान्स मारतात सगळे. वडापाव लवकर नाही या. कोणाला होईल काय, हा. आणि लहान मुलांना. हा बघ, हा बघ. हे बघ सगळे सॅम्पल. ओढू नको. सगळ्यात फेवरेट वडापाव जर कोणाचा असेल तर ह्याचा आणि हिचा, या दोघांमध्ये कॉम्पिटिशन असते. माझ्या लेकाला अजून वडापावचं टेस्ट नाही लागली. बाहेरला अजून खातलो. तिखट हवं मी, तिखट बाहेरला. काय झालं? अरे तू लाईव्ह आहे, तू रडतो तर सगळ्यांना दिसणार. भार्गव, जा जा, तू नको येऊ, जा तू मोबाईल बघ जा, मोबाईल बघ जा जा. हा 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 हा, हे तिखट नाहीये, गोड आहे. तो आधीच सांगता तिखट नको लावू. हिरवी चटणी पण तुम्ही लावू शकतास, मग गोड चटणी चिंचे गुळाची. जरा मिरचे आता मी चपटोच घालते. हा यो बघा, भुतूरसून पण अशी वरसून. तो आधीच बंद होता. आणि मिरची काय केली, मिरची का खायची, आणि ती मिरची ना छान का दिसते आणि छान का खायची. हे बघा, ह्यो आपलो एक झालो तयार. आता दुसरो देते, मम्मा दे. चालू आताकडे. अरे थांबा जरा. बघितलास आमच्याकडे वडापावला किती गिरायका इली ती. हे बघा, देते. चला घ्या. ते नाही हात लावायचा, नाही लावलाय, घे. चला नुसते दे. उभी राहा. आता मी घालते. तुला हवी होती ना, मला माहिती नाही. ती तिखट नाहीये. हा, सोनम ना ही चटणी ना, सोनम चपाती बरोबर अशीच पण खाता. मम्मी मका वही. चला यावा. गन कुठे? पप्पाला विचार. हो पप्पा, गन द्या. थांब, उभी राहा. चला, भार्गव तू इथे उभा. आता हा माझ्या भार्गवला. हा कोणाला? भार्गव थांब. हा ह्याला बरोबर माहिती असतं, लाईव्ह चालू आहे ना, म्हणून तो आता ते सांगतो.
मी माझा हात कसा पोचेल? चला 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 येवा. ए भार्गव, हे बघ ते बघतायत आपल्याला. हे बघ देते, ते बघतायत, ते बघ ते बघतायत. त्यांना दाखव वडापाव. लाईक करा, शेअर करा. अरे वा, खुर्ची घेऊन ये आणि काढ. टाकशील. दीदी हा, काढते. मम्मा हा. मम्मा मम्मा बरं. खाते. एवढ्या माणसांका पुरतले का? जर अशी पोरं असतील ना ज्यांका एकाच्या बदली 4 वडे आवडतील तर नाही पुराचे. लाईव्ह आवडलं तर स्क्रीनवर डबल टॅप करा. बंदूक घेतल्याशिवाय आता आमचं साहेब वडापाव सोना. खाणार नाही. हे आपले चेअर घेऊन ये. हे आपले बघा, मुंबईचं वडापाव नाही, मालवणचं परब किचनचं वडापाव. हा, मालवणचं परब किचनचं वडापाव. आता ह्यो कोणा एक सरोजाच्या जुळव्याक नाही केलंय मी. माझं पण फेवरेट. हा ना, आता ऐकणार नाही. मी बोलली ना तुम्हाला, त्याने जर ठरवलं तर ठरवलं. 1 मिनिट ही रेसिपी आवडली असेल. थांबा थांबा, एवढ्या गोंधळामध्ये नाही होणार. कुठल्या राजाने ती गन उघड ठेवली ना तोच राजा वर चढणार. जा. तिथे लाव. थांबा. खुश खुश. हे घे तुझी गन. जा आता. त्या दिवशी पण असं तुमच्या सोबत होतं की नाही? पाहिजे म्हणजे पाहिजे. आता आपण कमेंट घेऊया. थांबा, सॉरी. थोडीशी मजा असं असतं म्हणून ना माणसं बोलवायची नाही. आपण दोघं लाईव्ह करतो ना तेच बरं असतं. त्या पोरांना बोलवल्याबरोबर खूप गडबड झाली, पण ठीक आहे. अर्चिताने लिहिलं खूप छान, खूप छान. एवढ्या हा झालं. सविताने लिहिलं खूप छान. वडापाववाले शिकत आहे त्यामुळे गडबड होते. असं काय नाही, गडबड झाली कारण ते मुलांना बोलवलं ना तिथे गडबड झाली. मुलांना नाही बोलवलं असतं तर सगळी शांतता होती. चला, आता अशा प्रकारे आपलं ह्यो वडापाव मस्त असं झालेलो आहात. कुणाचे काही कमेंट असतील किंवा काय असतील तर तुम्ही सांगू शकता. चटणी मस्त होती. थँक्यू. सरोजची मज्जा आली. धावत होती. हा, धावत होती कारण बाबा मिरच्या डोळ्यात उडाली तर भारी काम होतं ना, म्हणून चटणी झालं. आता कुणाचे अजून काय कमेंट असतील तर तुम्ही खाली करा. आणि हा बघा, आता परत एकदा सांगतो, हा मालवणी मसाला जर तुमका विकत हवं असेल आपलं परब किचनचं, तर तुम्ही काय करा, व्हॉट्सअप करा. हा, आणि हो वडापाव पण विकत हवा असेल तरी सुद्धा व्हॉट्सअप करा. तुम्ही पाहुणे पडून आमच्याकडे या, आम्ही नक्की हो वडापाव बनवून ठेवतो. या ती गोली शोध ना भार्गव. आपण आता वडापाव झालं बाळा. रेसिपी संपली की. चला, तुम्हाला जर हा वडापावची मालवणी पद्धतीचा वडापाव आवडला असेल तर स्क्रीनवर नक्की डबल टॅप करा आणि रेसिपी लाईक करा, शेअर करा. आता आमचा जुडव्यातला याक खाता, आता खायचा खाता तर बघूया. माझ्याबरोबर रोज असतात त्याच्याबरोबर त्याची नवीन इलेला ता दोन्ही खात. खूप छान. वडापावची जी चव असावी ना ती ह्याच्यामध्ये उतरलेली. चटणी बरोबर तर खूपच छान लागतो. ऑसम. आता मी नंतर खाते ना, तर तुम्ही म्हणतालात की दाखवता पण स्वतःच आणि खातात पण स्वतः. करतात ती हा, मला आवडेल यायला तुम्हाला भेटायला. नक्की या. आम्ही विरारला राहतो. स्वागत आहे तुमचं आमच्या परब किचन. बापुराने ताई खूप छान, फार बरे वाटलं. थँक्यू. आता हे नाव नाही मला कळत आहे. हाय कोणी लिहिलं तर. जर तुमका रेसिपी आवडली असाल तर तुम्ही डबल टॅप करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळ्यांका सांगा आपलं परब किचन आणि रेसिपी लाईव्ह बरोबर व्हिडिओ पण बघा. आणि खायना बघताच आपण तुम्ही सांगितलं त्यापासून मनापासून अरे माझं फेमस. मगाचपासून मी बोलले ना, उखाणून मी तयार करून ठेवते आणि नंतर जसं जसं उशीर होता ना तसा विचारतोय. तसा विचारतोय. पण आता थांबा. वड्यात वडो बटाटो वडो, वड्यात वडा बटाटा वडा, श्रीकांतरावांनी मारला खडा म्हणून जमला आमचा जोडा. या मालवणी भाषेचं उखाणं होतो. गोळी आता या का गोळी होई. परत एकदा हा, एवढं चांगलं उखाणं. पण त्यांना आवडला तर स्क्रीनवर डबल टॅप करा आणि लाईक करा. चला, बाय बाय, धन्यवाद.